हॅलो गाईस, वेलकम बॅक टू अवर चॅनल बायोलॉजी युनिवर्स. जर चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर मित्रांनो, आज आपण काउंटर करंट सिस्टम याबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाठीमागे 2 व्हिडिओमध्ये बघितलेला आहे एक्सक्रेटरी सिस्टम प्लस युरिन फॉर्मेशन म्हणजे काय, या सर्वांचा अभ्यास आपण केलेला आहे. तर आज आपण काउंटर करंट सिस्टम ऑर द मेकॅनिझम याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. ओके, तर स्टार्ट करूयात व्हिडिओला मित्रांनो. तर बघा, युरिन फॉर्मेशन म्हणजे काय, आपल्या बॉडी थ्रू फिल्ट्रेट जो आहे वेस्ट मेटाबॉलिक प्रोडक्टचा, तो युरिनच्या फॉर्ममध्ये बाहेर टाकला जातो. ओके, आणि हा जो युरिन आहे तो कॉन्सन्ट्रेट फॉर्ममध्ये असायला पाहिजे, बरोबर आहे. कारण तुम्ही म्हणसाल मला आता कॉन्सन्ट्रेटच का, तर मित्रांनो मी सांगतो तुम्हाला कॉन्सन्ट्रेट म्हणजेच का. तुम्हाला माहिती आहे, युरिन थ्रू जर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वॉटर जर लॉस होत असेल बॉडी थ्रू, तर ते युरिन कोण्या फॉर्ममध्ये होईल, डायल्यूट फॉर्ममध्ये होईल. ओके, कळते. आणि ते डायल्यूट झाल्यामुळं वॉटरचा लॉस होतो जास्तीत जास्त प्रमाणे थ्रू आउट द बॉडी. ओके, तर आणि त्या कारणाने तुमची बॉडी ही डिहायड्रेट होऊन जाईल आणि तुम्हाला वेगवेगळे आजार होतील. ओके, तर ते होऊ नये म्हणून युरिन हे कॉन्सन्ट्रेट फॉर्ममध्ये असायला पाहिजे. आणि ते कॉन्सन्ट्रेट कुठल्या मेकॅनिझमद्वारे होतं, त्या मेकॅनिझमला आपण म्हणतो काउंटर करंट सिस्टम ऑर द मेकॅनिझम. ओके, तर चला बघूयात हे मेकॅनिझम कशा पद्धतीने वर्क करतं. तर बघा मित्रांनो, कॉन्सन्ट्रेशन ऑफ द फिल्ट्रेट तुम्हाला म्हणल्याप्रमाणे. ओके, तर बघूयात काउंटर करंट सिस्टम ऑर द मेकॅनिझम काय आहे. द फ्लो ऑफ फिल्ट्रेट इन 2 limbs of Henle's loop and flow of blood through the 2 limbs of Vasarecta are in opposite direction. पहिल्यांदा तुम्हाला सांगतो मित्रांनो, काउंटर करंट म्हणजे फक्त अपोजिट फ्लो. ओके, कळते. काउंटर करंट म्हणजे अपोजिट फ्लो थोडक्यामध्ये. आता तुम्हाला काय म्हणायचं, अपोजिट फ्लो म्हणजे 2 ट्यूब्स आहेत तिथं. तुम्हाला माहिती आहे, लूप ऑफ हेनलेची एक असते आणि त्याच्या सराउंडेड जी असते ती असते व्हॅसारेक्टाची. ओके, तर लूप ऑफ हेनलेमधून फिल्ट्रेट फ्लो होतो. ओके, कळते. आणि जी व्हॅसारेक्टा आहे त्यामधून ब्लड सर्क्युलेट होत असतं. ओके, तर मित्रांनो बघा, फ्लो ऑफ फिल्ट्रेट इन 2 limbs ऑफ हेनलेज लूप अँड फ्लो ऑफ ब्लड थ्रू 2 limbs ऑफ व्हॅसारेक्टा आर इन अपोजिट डायरेक्शन, दॅट इज इन काउंटर करंट पॅटर्न. दिस इज कॉल्ड एज काउंटर करंट मेकॅनिझम. त्याला तुम्ही म्हणा काउंटर करंट मेकॅनिझम. ओके, कळते. म्हणजे काय, आपल्या व्हॅसारेक्टामधून जे ब्लड फ्लो होतं आणि रिनल ट्यूब्यूल ऑफ लूप ऑफ हेनलेमधून जे फिल्ट्रेट फ्लो होतो, हे दोघांचा जो फ्लो असतो तो अपोजिट डायरेक्शनमध्ये असतो. त्याला तुम्ही म्हणा काउंटर करंट मेकॅनिझम. कळते. ओके, आणि हा फ्लो कोण्या कारणासाठी महत्त्वाचा आहे, म्हणजे कुठल्या गोष्टीसाठी महत्त्वाचा आहे हे तुम्हाला पुढे कळेलच. ओके, आणि लूप ऑफ हेनले आणि व्हॅसारेक्टा हे जे 2 मेन कंपोनंट आहेत, कशाचे, आपल्या रिनल ट्यूब्यूल्सचे, हे कॉन्सन्ट्रेट युरिन बनवण्यासाठी महत्त्वाचा रोल प्ले करतात. ओके, दे हेल्प्स इन कॉन्सन्ट्रेट द युरिन. ओके, तर बघूयात नेक्स्ट काय आहे. तर बघा, नेक्स्ट पॉईंट दिलेला आहे इथं. ड्यू टू काउंटर करंट अँड प्रॉक्झिमिटी बिटवीन हेनलेज लूप अँड व्हॅसारेक्टा, ऑस्मोलॅरिटी इन्क्रीजेस फ्रॉम कॉर्टेक्स टू इनर मेडुलरी इंटरस्टिशियम. ओके, तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, किडनीमध्ये 2 पार्ट्स असतात. एक असतो कॉर्टेक्स जो की आउटर असतो आणि एक असतो मेड्युलरी पार्ट जो की इनर असतो. ओके, तर कॉर्टेक्समध्ये आपली जी रिनल ट्यूब्यूल आहे त्याचा अप्पर पार्ट हा लोकेट असतो आणि लोअर पार्ट जो आहे हेनलेज लूपचा, आपल्या रिनल ट्यूब्यूलचा, तो इंटरस्टिशियम मेड्युलामध्ये लोकेट असतो. तुम्ही इथं पाहू शकता, रेड कलरनं जे इंडिकेट केलेला आहे तो पार्ट हा कॉर्टेक्समध्ये लोकेट झालेला आहे आणि जो ब्ल्यू कलरनं दिलेला आहे तो आहे मेड्युलरीमध्ये लोकेट झालेला आहे. कळते. आणि फ्रॉम कॉर्टेक्स टू मेडुला ऑस्मोलॅरिटी ही इन्क्रीज होत असते. तुम्ही बघू शकता इथं 300 मिली ऑस्मोल पर लिटर टू 1200 मिली ऑस्मोल पर लिटर. ओके, आणि ह्या ऑस्मोलॅरिटीमुळे ग्रॅडियंट तयार होतो. तिथे ग्रॅडियंट तुम्हाला कळते, ग्रॅडियंट म्हणजे डिफरन्स तयार होतो. ओके, कारण स्टार्टिंगला जी आहे ती 300 मिली ऑस्मोल पर लिटर आहे आणि एंडिंगला जी आहे ती 1200 मिली ऑस्मोल पर लिटर आहे. ओके, आणि हा जो ग्रेडियंट आहे
तो ग्रेडियंट NaCl आणि युरिया या दोन कंपोनंटमुळे होतो. ओके, कळते. तुम्हाला इथं दिलेलं आहे, तुम्ही स्टार्टिंगला पाहू शकता 300 मिली ऑस्मोल, देन 600, देन 900, देन 1200, म्हणजे ऑस्मोलॅरिटी ही जी आहे ही इन्क्रीज होत आहे. ओके, कळते. तर नेक्स्ट बघूयात मित्रांनो. NaCl is transported and ascending limbs of loop of Henle that is exchanged with descending limb of Vasarecta. तुम्हाला माहिती आहे, आता हे आपल्याला माहिती आहे लूप ऑफ हेनले जी आहे ती इनर साईडला आहे, कशाच्या? व्हॅसारेक्टाच्या, आणि व्हॅसारेक्टा ही आउटर साईडला आहे. ओके, मग ह्या दोन जी ट्यूब्स आहेत, एक व्हॅसारेक्टाची आणि एक लूप ऑफ हेनलेची, या दोघांमध्ये जे काही इलेक्ट्रोलाइट्स आहेत, जे काही वॉटर बॅलन्स आहे ते एक्सचेंज होतं आणि त्यामुळे हे युरिन जे आहे ते कॉन्सन्ट्रेट फॉर्ममध्ये तयार होतं. कळते. हे मटेरियल जे आहे ते एक्सचेंज झाल्यामुळं युरिन हे कॉन्सन्ट्रेट होण्यासाठी मदत होते तिथे. कळते. आता तिथे असतात असेंडिंग व्हॅसारेक्टा एक असते आणि डिसेंडिंग व्हॅसारेक्टा एक असते. डिसेंडिंग लूप ऑफ हेनले असते आणि असेंडिंग लूप ऑफ हेनले असते. असे 4 ट्यूब्स असतात आणि त्यामध्ये हे जे मटेरियल आहे ते एक्सचेंज होतं. आता पहिल्या प्रथम बघा, NaCl इज ट्रान्सपोर्टेड. NaCl हा ट्रान्सपोर्ट केला जातो कुठून? असेंडिंग लिंब ऑफ लूप ऑफ हेनले. असेंडिंग लिंब ऑफ लूप ऑफ हेनलेमधून NaCl हा ट्रान्सपोर्ट केला जातो कशामध्ये? डिसेंडिंग लिंब ऑफ व्हॅसारेक्टा. ओके, डिसेंडिंग लिंब ऑफ व्हॅसारेक्टा. आणि त्यामुळे NaCl हा रिटर्न केला जातो कशामध्ये? इंटरस्टिशियम असेंडिंग लिंब ऑफ व्हॅसारेक्टा. म्हणजे तो डिसेंडिंग लिंब ऑफ व्हॅसारेक्टामध्ये NaCl हा ट्रान्सपोर्ट केल्याच्यानंतर तो तिथून रिटर्न जातो कशामध्ये? इंटरस्टिशियम ऑफ असेंडिंग लिंब ऑफ व्हॅसारेक्टा. म्हणजे टोटली तो व्हॅसारेक्टामध्ये मूव्ह होतो पूर्ण. कळते. असेंडिंग पण आणि डिसेंडिंग पण. NaCl कशामधून ट्रान्सपोर्ट केल्यानंतर? असेंडिंग लिंब ऑफ हेनलेज लूप. ओके, कळते. तर नेक्स्ट बघा मित्रांनो, सिमिलरली स्मॉल अमाऊंट ऑफ युरिया एंटर्स द थिन सेगमेंट ऑफ असेंडिंग लिंब ऑफ हेनले. ओके, युरियाचा जो स्मॉल अमाऊंटचा कंटेंट जो काही आहे तो थिन सेगमेंट ऑफ असेंडिंग लिंब ऑफ हेनले. असेंडिंग लिंब ऑफ हेनले जी आहे त्यामध्ये युरियाचा स्मॉल अमाऊंट ऑफ कंटेंट जो काही आहे तो ट्रान्सपोर्ट केला जातो परत कशामध्ये? बॅक टू दी इंटरस्टिशियम बाय दी कलेक्टिंग ट्यूब्यूल. म्हणजे आपले जे काही हेनलेज लूपची असेंडिंग लिंब आहे, हेनलेज लूपची जी काही असेंडिंग लिंब आहे त्या असेंडिंग लिंबमधून युरिया हा ट्रान्सपोर्ट केला जातो कशामध्ये? कशामध्ये? आपल्या परत ब्लडच्या इंटरस्टिशियममध्ये, म्हणजेच व्हॅसारेक्टामध्ये, थ्रू कलेक्टिंग डक्ट. ओके, तर नेक्स्ट बघा. आणि इलेक्ट्रोलाइट्स अँड युरिया आर रिटेनड इन इंटरस्टिशियम. ओके, मी आत्ता म्हटल्याप्रमाणे इलेक्ट्रोलाइट्स पण आणि युरिया पण हे दोन्ही रिटेन केले जातात इंटरस्टिशियममध्ये. कशासाठी? कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट जे आहे ते मेंटेन करावं लागतं, कारण कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट मेंटेन झाल्यावरच आपला युरिन जो काही आहे तो कॉन्सन्ट्रेट व्हायला मदत होते. ओके, आणि इट इनेबल्स द पॅसेज ऑफ वॉटर फ्रॉम कलेक्टिंग ट्यूब्यूल्स टू द कॉन्सन्ट्रेट द फिल्ट्रेट. ओके, म्हणजे काय म्हणलं इथं, तो जो आहे तो कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट हा मेंटेन झाल्याच्यानंतर तो इनेबल पॅसेज जो काही आहे आपला, म्हणजे इझी पॅसेज जाण्यासाठी, म्हणजे युरिन हे इझी फ्लोमध्ये पुढे जाण्यासाठी तो तेथे पॅसेज क्रिएट करतो आहे. कशा थ्रू? वॉटर थ्रू, फ्रॉम कलेक्टिंग ट्यूब्यूल्स. ओके, आणि तो जो युरिन आहे तो फिल्ट्रेट केला जातो. ओके, आणि तो जो फिल्ट्रेट आहे तो कॉन्सन्ट्रेट होऊन युरिनच्या स्वरूपामध्ये आपल्या युरेथ्रा थ्रू रिलीज केला जातो. ओके, तर नेक्स्ट बघूयात. दस DCT अँड कलेक्टिंग डक्ट्स प्रोड्यूस युरिन. ओके, DCT आणि कलेक्टिंग डक्ट्स जे आहेत हा शेवटचा पार्ट आहे जो की रिनल ट्यूब्यूल्सचा असतो. हा 4 टाइम्स युरिन हा कॉन्सन्ट्रेट करतो. म्हणजे फर्स्ट PCT अँड लूप ऑफ हेनलेमध्ये जो काही युरिन कॉन्सन्ट्रेट होतो त्याच्या 4 पटीने जास्त हा DCT आणि कलेक्टिंग डक्ट्स या कॉन्सन्ट्रेट करतात. कशाला? इनिशियल फिल्ट्रेट ऑफ युरिनला. ओके, आणि त्याची ऑस्मोलॅरिटी ही 300 मिली ऑस्मोल टू 1200 मिली ऑस्मोल इतकी असते. अशाप्रमाणे युरिन हा कॉन्सन्ट्रेट होतो आणि हा कॉन्सन्ट्रेट झाल्यानंतर आपल्या युरेथ्रा थ्रू रिलीज केला जातो. सो दिस इज ऑल अबाउट द कॉन्सन्ट्रेशन ऑफ फिल्ट्रेट ऑर द काउंटर करंट सिस्टम ऑर मेकॅनिझम. ओके,
तर मित्रांनो, आज आपण इतकंच बघूयात. राहिलेला पार्ट हा नेक्स्ट बघूयात. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा. थँक्यू.